हेलो डियर ब्रदर्स एंड सिस्टर्स, इन द फैकल्टी डेवलपमेंट प्रोग्राम ऑर्गेनाइज्ड बाय KTHM कॉलेज नासिक विद सपोर्ट ऑफ सावित्री बाई फुले पुणे यूनिवर्सिटी, मायसेल्फ डॉक्टर सुनील जोशी वॉन्ट टू इंटरेक्ट विथ यू, वॉन्ट टू प्रेजेंट बिफोर यू माई आइडियाज एंड ओपिनियंस on research methodology in commerce and management economics, especially after 2020. I welcome you all. Before starting my presentation, let me express the gratitude towards Principal Dr. Gaikwad sir, Honorable Nilima Tai Pawar, providing me the opportunity to share my knowledge, to share my experience, my views in this very important faculty development program. I express gratitude towards principal, towards vice principal, towards coordinator of the course, towards various department heads, my colleagues from commerce, from management, from economics. The subject which is properly set is the scenario of commerce, management, economics and education after COVID-2019. What will happen to the commerce, to management, to economics after 2019? What will happen to the education sector? This is a very important faculty development program arranged by Maratha Vidya Prasarak Samaj, KTHM College, with support of Savitri Bai Phule University. The objective of faculty development program is to know about the best practices to be implemented in commerce and management. The practice for purpose of students, the practice in education, the practice while developing the curricula, while imparting the curricula, while interacting with the students, for the economics also, the current challenges before commerce and economics, the challenge to bring the education institutions at par with world-class education institutions, challenge to provide employment opportunities, to provide entrepreneurship management to our students, the innovative trends in commerce and management. What are the new practices in commerce, in aids to trade, in method of servicing to the customers, to the consumers, in terms of banking, branding, insurance, warehousing, packaging, what will happen to all these aids to trade, ancillary aspects of the commerce? What will be innovative trends in economics? What will happen to the banking sector, to the agro economy? Can we suggest something to the monetary policy, fiscal policy of the government? Can we talk something on the policies? What will be the best practices in current situation, not only for the education institutions, but to the institutions who are imparting professional courses, or also depend on ICT? What will happen to the management, economics, commerce and education? Let us start with first education. I'll try to cover the research, the tradition of India, what to do, what not to do, some basic aspect in that, so that the young faculty can move ahead in their area of the search, in their area of the interest. What I think about the challenge before education, challenges for multidisciplinary education. Instead of single faculty, it is expected that there should be a multidisciplinary education system in the country. That is why 4 years degree of a bachelor in arts with multidisciplinary is introduced in national education policy. BA with music, BA with yoga, BA with economics, BA with mathematics is interdisciplinary degree, which is known as liberal arts. Challenges to link this education institution to the employment. It is expected that up to 2030 there will be number of universities instead of affiliated colleges, at least 5,000 students in one university, and each and every university will be linked to employment opportunities, to the industries, to the sources where we can provide them employment.
This is expectation. This is mentioned in the National Education Policy 2019. Efforts for sustainable research. They want to develop research culture in the country. That is why National Research Foundation is already started working. Rashtriya Shiksha Aayog started the working. 20,000 crores of rupees are set out. Creation of research culture, participation of students, preparation of the students for national values and challenges to develop world-class citizens. These are some challenges now. And as a teacher, we have to accept this challenge for our institution, for our student, for the stakeholders. Always our higher education is questionable for the quality. It's questionable for utility. It is always discussed for ranking. It is always discussed for undecided role of the government. What exactly expected from the government, intervention from the government. Objectives of higher education is questioned. There is an interest-based culture, growing interest-based culture. Do you think, brothers and sisters, this higher education provides employment? It provides entrepreneurship management. Whether it gives scope for creative thinking, innovative thinking, whether it gives us empowerment, knowledge, wisdom, and common sense. These are the important things to be discussed in the education. If it is applicable to education sector, it is applicable to commerce, applicable to economics, applicable to management also. The problems in the higher education related to administration. Delay in decision making, delay in implementing the decisions, red tapism culture, over dependency on the government, lack of funds, no number, there is politics behind each and everything, more politics and less academics, low infrastructure facilities, low employment, fake degrees. These are some problems. Can we recommend something that is a setting innovative research institutions linked with private partners? Can government provide grants for all educational assets? Whether there should be establishment of state level accreditation bodies, some programs for teachers' motivation, strengthening school education, freedom for subject selection for the student as well as for the teachers. Can this education institution be tied up with the industries, with the professional training centers, appropriate teacher-student ratio? Can government give concessions to the contributor to the education institutions in form of finance, in form of infrastructure? All these are important matters to be discussed. There is mushroom growth of institution. 40% colleges are running only single program instead of multidisciplinary. 20% colleges is having less strength, that is less than 100. 4% colleges are having 3000 plus students. The shortage of faculty almost everywhere we are observing. This lack of autonomy. We can't select the course. We can't take academic decisions. There is a lack of autonomy. The leadership is ready to provide the autonomy, but law doesn't permit. These are the problems. There is challenge, which is inadequate mechanism for the career management. Each faculty want to develop their career. They want some career path, but there are hurdles in that. Lack of research funding, lack of basic facilities, inadequate service conditions. These are some of the challenges before higher education. So to make you aware about it, as one of the object of faculty development program, I tried to cover this. What I proposed and what already is proposed is a setting of a multidisciplinary colleges instead of single program, liberal arts, administrative autonomy to higher education institution. They can select their curriculum. They can select their method of evaluation of the students. Academic autonomy will be given. Quality higher education in Indian languages will be provided. Establishment of National Research Foundation is there. Light but tight norms will be there. Everything will be on public domain. Everything is to be disclosed to the general public. This is recommended. This is my first part of the presentation. Come to another area. What will happen in the research? What are the possibility of the research after COVID? In commerce, in management, in economics. What about management principles of the India? What is the management styles which we have given to the world? What will happen to that?
Can we write something on various styles, management styles, Indian management styles basically. Research, which is our great tradition. Generally, it is said that research is associated with foreign countries, with UK, with USA. But no, we have a great tradition of the research. See Albert Einstein, what he says. India taught us how to count, the numerology, due to which only the scientific discoveries are possible. These mathematical calculations are provided by the Indians. The Sanskrit, which is a mother of a language, this is given by Indians. It is a language of a knowledge. China says that India is far ahead from us. They dominated China culturally. This is mentioned by Chinese. The ancient ship built by India is a proof of our ancient research. Work done by Varahamihira at the age of 23. Great mathematician of sine cos tan, which is a base of trigonometry. This is given by the Indians. Work of Aryabhatta, develop mathematical algorithm. Surgery, Sushruta, the father of surgery. This is gift given by Indians to the world, to the medical field. The decimal system. Before John Dalton says something about the about the atomic theory, the Kanad Rishi says, Kana Kana Made Shakti Asti, म्हणून त्यांचं नावच कणाद ऋषी होतं. हे सांगण्याचं काम त्यांनी जॉन डाल्टनच्या आधी केले. द आयन कॅस्केड डेव्हलप्ड बाय टिपू सुलतान इन द मैसूर वॉर इन 1780. द झिरो, द नंबर, व्हेरी इम्पॉर्टंट नंबर इन मॅथमॅटिक्स, गिवन बाय इंडियन्स टू द वर्ल्ड, विच इज अ बेस ऑफ अ कॉम्प्युटर नॉलेज. अल्जेब्रा, ग्रेट ट्रेडिशन ऑफ अ योगा. मॅनेजमेंट ऑफ हेल्थ, management of thoughts, management of mind. Just we celebrated on 21st June, we observe it as a yoga day, international yoga day. The Indian management thought, Dirghadarshi, that is foresightedness, this is given by Indians. The Satvik Vritti, that is balance and ordinary principle, this is Indian management thought. Listen from the Gita, focus on the principles and not on the persons. श्री कृष्णाने अर्जुनाला सांगितलं होतं, व्यक्तींकडे बघू नको, तत्वाकडे बघ. दिस इज ग्रेट मेसेज गिवन. सी दिस, कर्म करण्याचा तुला अधिकार आहे, फळ मागण्याचा अधिकार नाहीये. देयर इज, यू कॅन कंट्रोल द वर्क, यू कांट कंट्रोल द आउटकम्स, यू कांट कंट्रोल द रूट कॉज ऑफ दिस. दिस इज गिवन इन द गीता. द मॅनेजमेंट थॉट, वर्क इज वर्कशिप. आपण नेहमी म्हणतो काम हेच कर्म, तेच महत्वाचं. दॅट वर्क इज वर्कशिप इज इंडियन थॉट्स. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट इंडस्ट्रियल वर्ल्ड. Desire and desireless work, balance thoughts and equilibrium. हा equilibrium सुद्धा जगाला आपण शिकवलाय. What is good work? What is good to all is good to you. हे सुद्धा आपण सांगितलंय. जे समाजाला चांगलंय, देशाला चांगलंय, ते आपल्यासाठी स्वतःसाठी चांगलंय, हे आपण सांगितलंय. Character is more important than knowledge. हे आपल्याकडनं आधी सांगितलेलं आहे. That is more important, character of a person. Whole man approach, that is spiritual thoughts. This is given by Indians. What is mentioned in Ramayana? Believe in subordinates, follow ethics, ready to sacrifice it. Sampurna Ramayana pahilyanantar tumcha hi lakshat yeil, Ramayana vachlyanantar hi lakshat yeil. Selecting the friends, careful about it. Kai kai cha incidents mahit, it's the best example of a change, best example of a change management. So anek dhade Ramayanatna ghet ayat. Ani he je gadle 12384 varshapurvicha hishob. त्यावेळेला घडलेलं आहे, त्याच्यातनं आपल्याला हे मॅनेजमेंटचे लेसन्स आहे. आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटमध्ये आता इंडियन मॅनेजमेंटचा किंवा इंडियन मॅनेजमेंट स्टाईल किंवा इंडियन मॅनेजमेंट थॉट्स हे स्पेसिफिकली शिकवले जातात. मेटल टेक्नॉलॉजी इज गिवन बाय इंडियन्स. प्लॅस्टिक सर्जरी इज अ गिफ्ट गिवन टू द वर्ल्ड. पतंजली ऋषींचं काम हे आजही आपल्याला माहिती आहे, अतिशय महत्वाचं. गणपत कृष्णाजी यांनी वुडन मेटलवर कसं लिहायचं हे सांगितलं. रामानुजन नंबर, His life is of only 37 years. एवढ्या छोट्या स्पॅन मध्ये प्रचंड मोठं काम केलं. आज रामानुजन नंबरवर मॅथमॅटिक्स मध्ये बऱ्याचशा गोष्टी अवलंबून. इट्स अ ग्रेट वर्क. एक ग्रेट सायंटिस्ट आहेत इंडियामधले, होमी जहागीर बाबा. दॅट इज वाय हिज नेम इज गिव्हन टू बाबा ॲटॉमिक रिसर्च सेंटर. ही डन अ नोबल वर्क फॉर इंडिया. सी व्ही रामन, रामन इफेक्ट फिजिक्समध्ये महत्वाचं आहे. तळपदे शिवशंकर बापूजी, he tried to develop theory for aeroplane. Yanni kelela prayog Sayajirao Gaikwad yancha samur, Mahadev Govind Ranade yancha samur, Mumbai Chowpatila tun techi non zaleli, he vimanacha shodh lagnya adhicha he kaam aahe.
हे त्यावेळेला नोंद झालेली. पिलाय नावाच्या माणसाने भारतीय माणूस होता. 1911 आसपास ही ट्राय टू रोट अ कॅलेंडर, काल निर्णय त्यांनी तयार केला, पंचांग, जवळजवळ 2000 वर्षाच. इट वॉज डन अर्लियर इन 1911. दीज आर समथिंग अबाउट इंडियन मॅनेजमेंट. ही मी माझ्या मनात किंवा कुठल्या काल्पनिक गोष्टी नाही सांगितल्या. विज्ञानकोश वाचा, भारतीय विज्ञानकोश, त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी दिल्या. वी कॅन लर्न व्हेरियस मॅनेजमेंट स्टाईल्स, लर्न फ्रॉम इंडियन्स. मॅनेजमेंट ऑफ जॉईंट फॅमिली, स्पिरिच्युअलिटी मॅनेजमेंट, फेस्टिवल मॅनेजमेंट, वी कॅन लर्न फ्रॉम इट. 3647 वर्षापूर्वी आजपासून कुंभमेळ्याचा रेफरन्स दिलेला आहे. दिस वी कॅन लर्न ॲज अ बेस्ट फेस्टिवल मॅनेजमेंट. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रिन्सिपल्स गिव्हन बाय छत्रपती शिवाजी राजे, वी कॅन लर्न सो मेनी थिंग्स फ्रॉम दॅट. स्वामी समर्थ रामदास यांच्याकडनं आणलेलं, रामदास स्वामींचं, समर्थ रामदास स्वामींनी सांगितलेलं मनाचे श्लोक, मनाचं उत्तम व्यवस्थापन त्याच्यामध्ये आहे. महात्मा गांधी फॉर ग्राम स्वराज्य अँड फॉर इकॉनॉमिक्स, रुरल इकॉनॉमी, वर्क डन बाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 1630 ते 1680 या काळात काय घडलं? सी दिस द बॅलन्स बिटवीन अथॉरिटी अँड रिस्पॉन्सिबिलिटी. अप्लिकेशन ऑफ फूड सिक्युरिटी, हायएस्ट बिलीफ इन द ट्रेडिशन, प्रिन्सिपल ऑफ कंट्रोल, जेंडर इक्वॅलिटी, ह्युमन एम्पॉवरमेंट, या सगळ्या गोष्टी त्या काळामध्ये झाल्या, या 1630 मध्येच दिलेल्या. टाईम मॅनेजमेंट, बेस्ट प्लॅनर, बेस्ट ऑर्गनायझर, बेस्ट स्ट्रॅटेजिस्ट, डिव्हिजन ऑफ वर्क, अथॉरिटी, डिसिप्लिन. दिस इज गिव्हन बाय शिवाजी राजे, छत्रपती शिवाजी राजे टू द वर्ल्ड. आणि हे 1680 आधीच. आणि आपण अजूनही 12 प्रिन्सिपल्स ऑफ मॅनेजमेंट म्हणतो, 14 प्रिन्सिपल्सची यादी देतो. त्याच्या आधीच हे प्रिन्सिपल्स ऑफ मॅनेजमेंट आपण या विश्वाला दिलेले आहेत. सी द अथॉरिटी अँड डिसिप्लिन, स्ट्रॉंग बिलीफ इन व्हॅल्यूज अँड ट्रेडिशन्स, हाऊ टू बिल्ड अ टीम, लॉयलिस्ट टीम, स्वामिनिष्ठ लोकांची फौज कशी तयार करायची, दॅट इज मेन्शन हिअर. तुम्हाला तो प्रसंग वाचण्यात आला असेल पन्हाळगडाकडून विशाळगडाकडे, त्याच्यामध्ये तुम्हाला हे दिसून येतं. बाजी प्रभू देशपांडेंनी केलेलं काम, इट्स ऑफ अ टीम बिल्डिंग, प्लॅनिंग अँड स्ट्रॅटेजी. शायस्ते खानावर केलेला हल्ला त्याला पळवून लावलेला. इट्स अ बेस्ट प्लॅनिंग, बेस्ट स्ट्रॅटेजी. व्हिएतनामने सुद्धा युद्धामध्ये हा अभ्यास केला होता शिवाजी राजांचा, त्यांच्या युद्धनीतीचा. समर्थ रामदास स्वामी, मनाचे श्लोक, इट्स रिलेटेड टू माइंड मॅनेजमेंट. सी द पिरियड 1606 to 1682, त्या काळात झालेलं हे काम. This one new thing, Shakuntala Devi, great Indian. Her work is admired by UK and USA. Fast calculations hoti, computer peksha fast. Ashi great mathematician India madhe hun gele, yanni he jagala he dakhun dile ki kasa karayacha. Mahatma Ji Gandhi, Gram Swaraj. Pratyek kheti swayampurna asli pahije. We are in need of smart villages instead of smart cities. If a village is developed, city can be developed. City can develop, state can be developed. Great work done by Bharat Ratna Dr. Babasaheb Ambedkar for economic resources, for economic disparity, for equality, for justice, for nationalism. Since aaj hi karya abhyasla jat, rupee problem, federal finance system, basically it's more important work in economics. आणि म्हणून अशा पद्धतीने जगातल्या दोन उत्तम विद्यापीठांमधनं डॉक्टरेट झालेलं माणसाने ग्रेट थॉट या वर्ल्डमध्ये दिलेले आहेत, याचा अभ्यास होणं गरजेचं आहे. अब्दुल कलाम, मिसाईल मॅन, अमर्त्य सेन, हिज थॉट्स रिगार्डिंग इकॉनॉमिक्स फॉर डेव्हलपमेंट, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स. याच्या आधी आपण म्हणायचो, युअर टॉकिंग इन टर्म्स ऑफ कॅलरीज फॉर अर्बन एरिया, फॉर रुरल एरिया, बट ही मेन्शन हिअर द कॅलरीज इन्स्टेड ऑफ कॅलरीज, द ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स, अँड ऑन दॅट नाव वी आर मेजरिंग द पॉवर्टी लाईन. दिस इज द बॅकग्राऊंड. So these are the persons available with the India. These are the institutions. This is the great tradition of the research. What are the possible area of research in commerce, brothers and sisters? Kude kaya hu shakta after 2019? Cost cutting after COVID. Everywhere we are talking now about inflation. Talking about setback to the economy, to the GDP. Cost cutting measures are to be applied. आणि तुम्हाला कॉस्टिंग विषयी थोडंफार माहिती आहे, फिक्स कॉस्ट आहे, फ्लेक्झिबल कॉस्ट आहे, सेमी व्हेरिएबल आहे, वगैरे वगैरे व्हेरिएबल कॉस्ट आहे. रघुराजन हॅज पुट सम थॉट्स अबाउट इट. दिस इज नाऊ वी हॅव टू बायफ्रिकेट गुड कॉस्ट अँड बॅड कॉस्ट.
The bad cost is the cost of extravagance, celebrations, festivals. हे आपल्याला कमी करावे लागतील. सो सच काइंड ऑफ कॉस्टिंग वी कॅन लर्न. वर्क फ्रॉम होम कल्चर विल डेव्हलप. वॉट विल हॅपन फॉर द ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट? इट इज अ चॅलेंज फॉर द लेबर लॉज. एनी कोड ऑफ कंडक्ट वी कॅन गिव्ह? वॉट विल द बेस्ट प्रॅक्टिसेस आफ्टर कोविड? प्रॅक्टिस टू सर्व्ह टू द कस्टमर्स, टू द वेंडॉर्स. Practices of banking institutions, practices of marketing institutions. Can we fill the gap which is created due to migration problem? Can we give some skills to our students now? As a semi-skilled person, as a skilled person in the industry, can be there a change in the office management? Can we think about one nation, one tax? Yes, it is there, but what will be a one nation and one tax rate? असं अनालिटिकल स्टडी करता येईल का? वॉट विल हॅपन टू द प्रॉफिटॅबिलिटी? कॅन वी कम्पेअर इट? कॅन वी अनालाइज द 3 or 5 years प्रॉफिटॅबिलिटी आफ्टर कोविड? वॉट विल द कॉस्ट कटिंग मेजर्स HRM ड्युरिंग दॅट? पॉसिबिलिटी ऑफ पेपरलेस ॲडमिनिस्ट्रेशन अँड गव्हर्नमेंट इनिशिएटिव्ह ड्युरिंग द पेंडेमिक? वॉट एक्झॅक्टली हॅपन? वॉट इज एक्झॅक्टली द रिझल्ट? ॲज अ रिसर्चर, ॲज अ टीचर, वी हॅव टू थिंक अँड नॉट ॲज अ पॉलिटिशियन. आपण खरोखर पॅकेजचा अभ्यास करू शकतो का? बेनिफिशियरीचा अभ्यास करू शकतो का? कसे इम्प्लिमेंट झाले, एक्झॅक्टली काय झालं? जनधन अकाउंट्सचा आपण अभ्यास करू शकतो का? ॲटलीस्ट 200 जनधन अकाउंट्स इज अ द एरिया ऑफ द रिसर्च, पॉसिबल रिसर्च इन दॅट. कार्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीज, हाऊ द इंडस्ट्रियल हाऊसेस कॉन्ट्रीब्युटेड. आपण पाहिलं पेंडेमिकच्या काळामध्ये इंडस्ट्रियल हाऊसेस हॅज कॉन्ट्रीब्युटेड टू मच, इट्स गुड थिंग. अशी सोशल रिस्पॉन्सिबिलिटी केली, याचा काही स्टडी करता येतो का? अजून काहींना शक्य होतं का ड्युरिंग द पेंडेमिक? कारण पेंडेमिक येईल, पेंडेमिक जाईल, पूर्वी पण आलेलं आहे. अँड इन इच डिफिकल्टी वी लर्न समथिंग. देर इज सिल्वर लायनिंग टू एव्हरी ब्लॅक क्लाउड, ब्रदर्स अँड सिस्टर्स. प्रत्येक वाईटातनं चांगलं निर्माण होतं, आत्ताही चांगलं आहे. त्यातनं आपण शिकतोय. मागे पण जग शिकलं अशा पेंडेमिक्समधून. अवघड काळातच आपल्याला जास्त चांगलं शिकायला मिळतं. तसं होणार. वॉट विल हॅपन टू द मॅनेजमेंट ऑफ रिसोर्सेस? Various innovative management practices to the challenge before the retailers. Ani, we were believing in malls. Anekanna mall vishayi changlo vatayto. Pandemic cha kaalamadhe aplyala sagle just upayogi padle retailers. Apan mhanto family relations kya personal touch, tyacha fayda aplyala tya kaalamadhe zala. Baryas retailers lokanni ghari service dili. Tyacha abhyas hoou shakto. Challenges in the management style. Haluhalu management style badalte. Management style var abhyas hone garjeche aahe. त्याच्यासाठी व्हॉट आर डिफरंट मॅनेजमेंट स्टाईल्स? इंडियन लोकांच्या मॅनेजमेंट स्टाईलचा तुम्ही अभ्यास केला, इंडियन इंडस्ट्रियलिस्टचा, तुमच्या लक्षात येईल. दे हॅव देअर ओन स्टाईल ऑफ थिंकिंग, ओन स्टाईल ऑफ मॅनेजिंग द बिझनेस. टाटा इम्पॉर्टंट फॉर एथिक्स, दो ही प्रिपेअर स्टील्स. नारायण मूर्ती इज व्हेरी सिम्पल पर्सन, सिम्प्लिसिटी इज हिज स्टाईल. बिर्ला नॅशनलिझम. अदानी अ ग्लोबल बिझनेसमन. रिलायन्स फॉर प्रॉफिटॅबिलिटी. सुनील मित्तल बिग ट्रान्सफॉर्मेशन. हे याच्यासाठी सगळे मंडळी प्रसिद्ध आहेत. यांचे वेगवेगळे मॅनेजमेंट स्टाईल आहे. मॅनेजमेंट स्टाईल ऑफ अ कामत. मी कामत हॉटेलची कामत नाही म्हणत, त्यांची पण एक मॅनेजमेंट स्टाईल आहे. कामत इज अ पर्सन बिहाइंड द कॉम्प्युटरायझेशन ऑफ ICICI बँक. त्यावेळेला ICICI बँक ही गव्हर्नमेंट बँकांपेक्षा, SBI RBI पेक्षा आधी कॉम्प्युटराईज झाली. वॉज बिलिव्हर ऑफ टीम बिल्डिंग. ते क्विक लर्नर आहेत. ही कॅन सिलेक्ट राईट एम्प्लॉय. ही कॅन इव्हॅल्युएट द एम्प्लॉय प्रॉपरली. And he is very confident but impatient for achievements. Asa tyancha ek vyaktimatva hota. Asha paddhatichi management style, asha paddhatichi manual stamp banking industries madhe lagte. Adani is very popular for innovative thinker, for risk taking person. Ani mhanun chota business madhe jawari bazar madna business suru kela. And now his business is there in different countries. Multinational corporations set zalele. In short span of time he developed. And is more popular for fast profitability ratio. Mala mhanayche profitability ratio nahi, fast profitability ratio. Je 10 varshat ekada business karu shakto te Adani 5 varshat karu shakta. Je 10 varshat business cha achievement asel te Adani ni 5 varshamadhe karun dakhvle. Anil Ambani, his style is entrepreneur. He has any technical and conceptual skills. Arundhati Bhattacharya from State Bank of India. His style is conservative. His skills are human. Kumar Mangalam Birla. He is quasi-professional person. He has having technical and conceptual skills.
सुनील मित्तल एंटरप्रेन्युअर स्टाइल अनालिटिकल, निशा वेदांता पेट्रोकेमिकल इंडस्ट्रीज मधल्या, शी इज व्हेरी मेथडिकल वुमन अँड हॅविंग अ ह्युमन स्टाईल. असे वेगवेगळे स्टाईल्स आपण बघतो. गौतम अदानी एंटरप्रेन्युअर स्टाईल टेक्निकल अँड कन्सेप्च्युअल. असे तुम्ही काही CFOचे, असे तुम्ही काही एंटरप्रेन्युअरशिपचे काही स्टाईल्सचा अभ्यास करू शकता का, ऑर्गनायझेशन रिलेटेड त्यांच्या स्किल्सचा अभ्यास करू शकता का, की बाय विच वी कॅन गिव्ह रिसर्च, वी कॅन गिव्ह अवर स्टुडंट दॅट दीज आर द स्टाईल्स ऑफ दीज एंटरप्रेन्युअर्स इन इन युअर नियर एरिया, आपल्या लोकल एरियामध्ये तीन चार डिस्ट्रिक्टमधल्या इंडस्ट्रीजचा, आणि तिथल्या तिथल्या लोकांच्या स्टाईल्सचा अभ्यास केला तर दॅट विल बी अ ग्रेट थिंग. वॉट विल हॅपन टू द इकॉनॉमिक्स, इकॉनॉमिक्सच्या आपल्या ब्रदर्स सिस्टर्ससाठी काय असेल, वॉट विल हॅपन टू द फॉरेन ट्रेड इम्पॅक्ट ऑफ कोविड आफ्टर 19. एक सिम्पल एक्झाम्पल, 200 कोटीच्या वरचे कॉन्ट्रॅक्ट आता तुम्हाला बाहेर द्यायचे नाही आहे, देन वॉट विल हॅपन टू द ट्रेड. आणि लगेच सांगितलंय की WTOच्या कंडिशनमध्ये असं चालणार नाही, पण तरी आता इंडियाने तर सांगितलंय. व्हॉट विल हॅपन आफ्टर द पॉलिसी ऑफ आत्मनिर्भर भारत, व्हॉट विल हॅपन टू द ट्रेड. तुम्हाला माहिती आहे की आपण बॅलन्स ऑफ पेमेंटमध्ये नेहमी निगेटिव्ह सिच्युएशनमध्ये चालतो. इम्पोर्ट्स आर मोर अँड कम्पेरिंग टू आर एक्सपोर्ट्स, एक्सपोर्ट्स वाढलेत नो डाऊट, पण इम्पोर्ट पण वाढले. मेजर इम्पोर्ट इज ऑन अकाउंट ऑफ ऑइल, पेट्रोल, गोल्ड, ते आपल्याला जास्त किंमत भरावी लागते. त्याचं काय होणार? लेबर ओरिएंटेड बिझनेस ऑर्गनायझेशन व्हॉट विल हॅपन ड्यू टू द मायग्रेशन. सगळेच काय कॅपिटल ओरिएंटेड, मशीन ओरिएंटेड, IT ओरिएंटेड नाही आहेत, काय ऑटोमेशन वाले नाही आहेत, काहींना नाही परवडत. सो व्हॉट विल हॅपन टू द लेबर ओरिएंटेड? व्हॉट एक्झॅक्टली इज द फूड सबसिडी अँड पॅकेजेस इन लास्ट 5 years? त्याचं डिक्लरेशन आहे, स्टेट वाईज आहे, बेनिफिशियरी वाईज आहे. कॅन वी स्टडी द 200-500 बेनिफिशियरीज आउट ऑफ दॅट? ॲग्रो फर्म्स, व्हॉट आर द पॉलिसीज? माझ्या मधामध्ये नेहमी प्रश्न येतो, वी आर डेव्हलपिंग स्पेशल इकॉनॉमिक झोन, वाय वी कॅन नॉट डेव्हलप स्पेशल ॲग्रिकल्चरल झोन्स? अशा पद्धतीने ॲग्रिकल्चर झोन्स डेव्हलप करता येतील का? ॲक्च्युअल प्रोव्हिजन ऑफ अ नाबार्ड, प्रत्येक बजेटमध्ये आपण बघतो रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया इज गिव्हिंग समथिंग टू द नाबार्ड अँड नाबार्ड इज डिस्बर्सिंग द फंड्स, पण ॲक्च्युअली व्हॉट इज गिव्हन टू आर फ्रॉम RBI टू नाबार्ड? व्हॉट इज एक्झॅक्टली इज द प्रोव्हिजन मेड अँड व्हॉट एक्झॅक्टली इज द अमाऊंट ऑफ डिस्बर्समेंट ऑन विच अकाउंट्स टू विच टाईप ऑफ ॲग्रिकल्चरिस्ट, असा अभ्यास होणं गरजेचं आहे. व्हॉट इज द इम्पॅक्ट ऑफ डिजिटलायझेशन ऑन इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीज? हाऊ टू रिव्हाइव्ह द इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीज? वॉट हॅपन्स टू द डिसइन्व्हेस्टमेंट पॉलिसी अडॉप्टेड बाय द गव्हर्नमेंट? फार मोठा अभ्यास पेंडिंग आहे. द पॉलिसी अडॉप्टेड इन 1991, पुढे काय झालं, किती युनिट्स झाले, वॉट इज द पोझिशन ऑफ नवरत्न आफ्टर दॅट, त्यांचं नक्की काय झालं, हाऊ द अमाऊंट इज यूज? असं म्हटलं गेलं की ही जी अमाऊंट असेल ओनरशिपमधनं काढून घेतलेली विल बी यूज फॉर कॅपिटल प्रोजेक्ट्स. मासे किती कॅपिटल प्रोजेक्टवर गेली, अजून गव्हर्नमेंटकडे किती शिल्लक आहे? दिस इज द गुड थिंग टू स्टडी. बँकिंग पॉलिसीज अँड इट्स इम्पॅक्ट, बेनिफिट्स ऑफ डायरेक्ट ट्रान्सफर्स, त्याचा काय बेनिफिट झाला फॉर बँकर्स ऑल्सो, फॉर बेनिफिशियरीज ऑल्सो, कॉस्ट कटिंगमध्ये काय झालंय का? स्टडी ऑफ सिलेक्टेड जनधन अकाउंट्स, अमलगमेशन ऑफ द बँक्स, याच्यावर खूप मटेरियल येऊन गेलं. वेदर इट इज बेनिफिशियल फॉर ब्रांचेस, बेनिफिशियल फॉर बँक एम्प्लॉईज, बेनिफिशियल फॉर कस्टमर्स, बेनिफिशियल फॉर बँकिंग इन्स्टिट्यूशन्स, बेनिफिशियल फॉर इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीज. पूर्वी पण असं म्हणायचे की आपल्याला लिमिटेड बँक्स पाहिजे आणि जास्त नंबर ऑफ ब्रांचेस पाहिजे, पण लिमिटेड बँक्स कशा पाहिजे, अमलगमेशन करून पाहिजे का काय करायचं? का मग 2-3 वीक बँकास एकत्र आणून एक मोठी वीक बँक तयार झाली, असं तर नाही झालेलं. युटिलायझेशन ऑफ रिझर्व्ह फंड्स, गव्हर्नमेंट हॅज टेकन सर्टन रिझर्व्ह फ्रॉम रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, त्याला लिगल प्रोव्हिजन आहे पण अशी घेत नव्हते पूर्वी. देन वाय इट इज कलेक्टेड, वाय द अमाऊंट इज यूज, व्हॉट एक्झॅक्टली इज द पॉलिसी, याचा अभ्यास करायचा. वेदर इट इज गुड ऑर बॅड, पॉलिटिकल ऑर नॉन पॉलिटिकल, हे प्रश्न नाही आहेत त्याच्यामध्ये. वी आर द टीचर्स, आपण पॉलिटिकली या गोष्टी प्लॅटफॉर्मवरनं करू नये, एज्युकेशनच्या प्लॅटफॉर्मवर, पण आपण त्याचा अभ्यास करू शकतो, मांडू शकतो. नाऊ द बँकिंग फंक्शन इज गिव्हन टू द पोस्ट ऑफिस ऑल्सो, कॅन वी कम्पेअर द फंक्शन? पोस्ट ऑफिस द बेस्ट इन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, आशियातली सगळ्यात चांगली इन्स्टिट्यूशन आहे, अजूनही लोकांचा त्याच्यावर विश्वास आहे. आता ते बँकिंग बिझनेसमध्ये आले, त्यांचे स्ट्रेंथ काय असतील, विकनेसेस काय असतील, त्यांच्या पुढे चॅलेंजेस काय असतील, दिस टाईप ऑफ स्टडी इज पॉसिबल. इकडे डिसइन्व्हेस्टमेंटमध्ये आता LIC विषय चालू, IPOs ओनरशिप वाढवायची का बाहेर ओनरशिप द्यायची. नुकतंच एका बँकेने सुद्धा, ICICI सारख्या बँकेने सुद्धा LIC फंड्स ट्रान्सफर केले, याचा पण आपल्याला अभ्यास करता येऊ शकतो. म्हणजे BSNLचं घडत होतं त्याच वेळेला माझ्या मनामध्ये मी काही
कॉलेजेसमध्ये सेमिनार्समध्ये बोलताना म्हटलं होतं की मला पुढे LIC दिसतंय आणि तसंच घडलं. असं काय अभ्यास करता येतो? 1900 स्टुडंट दे नो जोसेफ शमटर थेअरी. इट इज ऑफ इनोव्हेशन विच इज अ बेस ऑफ इकॉनॉमिक डेव्हलपमेंट. नवीन काढलेली त्यावेळेची गोष्ट होती. क्रिएटिव्ह डिस्ट्रक्शन, एंटरप्रिनरशिप, बिझनेस सायकल. बिझनेस सायकल डेव्हलप झाल्यानंतर पण आपल्याला माहिती आहे, आपण ट्रेड सायकल शिकलो, बिझनेस सायकल शिकलो. आजच्या काळामध्ये तसं नसतं. प्रत्येक डाऊनफॉलला नवीन काहीतरी इम्पॅक्ट येतो, नवीन पॉलिसी मेजर्स येऊन ब्रिंगिंग आणायचा प्रयत्न करतो. देन व्हॉट इज द रिलेव्हन्स ऑफ इट? इनोव्हेशन इज द बेस ऑफ इकॉनॉमिक डेव्हलपमेंट. मग तुम्हाला अशी काही इनोव्हेशन्स दाखवता येतील का ज्याच्याने इकॉनॉमिक डेव्हलपमेंट झालेली? कॅन यू कम्पेअर दिस वर्क? सेज लॉ, सप्लाय क्रिएट्स इट्स ओन डिमांड, आपल्याला माहिती. नाऊ अ डेज प्रोफेशनल इंडस्ट्रीज विच कॅन कंट्रोल द एक्सटर्नल एन्व्हायरमेंट, दे कॅन पेनेट्रेट द डिमांड इन द मार्केट. डिमांड आहे म्हणून सप्लाय होतो असं नाही, डिमांडच क्रिएट केली जाते आणि सप्लाय केला जातो कॉर्पोरेट सेक्टर्समध्ये. दीज आर व्हेरी सोफास्टिकेटेड ऑर्गनायझेशन पुटिंग कंट्रोल ऑन एक्सटर्नल एन्व्हायरमेंट. अशांबद्दल आपण काही स्टडी करू शकतो. अरिस्टॉटलने दिलेला बेसिक थॉट होता आर्ट्स ऑफ ऍक्विजिशन, नॅचरल अँड अननॅचरल. तुम्ही फार्मिंग, फिशिंग, हंटिंग करायचे त्या काळी विच इज अ नॅचरल थिंग, तिचं गरजेचं होती, आर्ट ऑफ ऍक्विजिशन. पण तुम्ही गुड्स बियॉन्ड नीड्स तयार केल्या, त्याची गरजच नाहीये, अशा केल्या तर इट्स अननॅचरल आर्ट ऑफ ऍक्विजिशन. आपण असे काही लोकांचा अभ्यास करू शकतो का? काही समूहाचा अभ्यास करू शकतो का की ज्यांचे नॅचरल आर्ट आणि ज्यांच्या अननॅचरल आर्ट्स आहेत? थोडक्यात मला असं म्हणायचं आहे, माझ्या सगळं आहे, मी पण त्याच्यात इन्क्लूड आहे. आपण जर 200-300 घरांचं स्टडी केलं तर असं लक्षात येईल की आपल्या घरामध्ये 20% ऑफ द गुड्स आर नॉट नीडेड. असं जर आपण घेतले असतील द गुड्स दॅट इज बियॉन्ड नीडलेस, असा अर्थ त्याच्या अरिस्टॉटल थॉट्सचा आहे. त्याचा आपण अभ्यास आपल्याला करता येऊ शकतो. मी मगा बोललो त्या डिसइन्व्हेस्टमेंट पॉलिसीचा, त्याचं काय होणार चेंजिंग ओनरशिप पॅटर्नमध्ये? व्हॉट विल हॅपन टू द नवरत्न इंडस्ट्रीज? अजून त्या ठेवलेल्या आहेत, त्यांचं काय होणार स्ट्रॅटेजिक इंडस्ट्रीजचं? डिसइन्व्हेस्टमेंटचे फंड्स कुठे वापरले गेले, कसे वापरले गेले? वी आर नॉट अ ऑडिटर, विल नॉट टॉक ऑन इट, पण आपण त्याचं स्टडी करू आणि हळूहळू कदाचित चांगलं पॉलिसी डॉक्युमेंट आपल्याच एज्युकेशनमधनं, आपल्याच चांगल्या टीचर्सकडनं गव्हर्नमेंटला जाईल. नेक्स्ट पार्ट इज ॲज अ रिसर्चर. काही सब्जेक्ट्स मी तुमच्या पुढे मांडले माझ्या मर्यादित अनुभवामध्ये आणि जे काय आजच्या काळात. व्हॉट टू डू, व्हॉट नॉट टू डू ॲज अ रिसर्चर? तुम्हाला हे सगळं करण्यासाठी ब्रदर्स सिस्टर्स काय करावं लागेल? टू माय माइंड यू हॅव टू रीड, यू हॅव टू रीड अँड यू हॅव टू रीड. सारखं वाचन केलं पाहिजे. मिनिमम 20-30 पेजेस डेली यू हॅव टू रीड, either from journals, from books, from reference books, from government reports, government publications. Tevha kuthe tari ha birth point tumcha manamade yil ki I want to study this subject. That point is very important. And this will carry your energy, this will carry your mind. Ma tumchi sagli energy tithe tumcha interest jato tithe jate, tis research chi energy tumhala milel ani mhanun he vachayche. Pratyek college cha library kade, pratyek researcher kade गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं एक पब्लिकेशन येतं, 2018, इंडिया 2019, इंडिया 2020 असं येतं. त्याचं पब्लिशर इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्टिंग मिनिस्टर असतो, त्यांचा डेटा वाचला पाहिजे, त्याच्यात वेगवेगळ्या स्कीम्स येतात, त्याचा कम्पेरेटिव्ह स्टडी केला पाहिजे. यू कॅन हॅव गुड फायलिंग सिस्टीम, नोटबुक ठेवली पाहिजे, कलेक्ट गुड मटेरियल, टेक एव्हरी ॲस्पेक्ट सिन्सिअर इन ऑनेस्टी इन अकॅडमिक्स. अकॅडमीमध्ये कुठलीही गोष्ट ही कॅज्युअल नाही आहे, हे सिन्सिअरच आहे, हे ऑनेस्टच आहे. वर्गात लेक्चर असतो, कमिटीमधलं काम असो, अकॅडमिक प्रेझेंटेशन असो, पेपर रायटिंग असो, रिसर्च असो, दीज आर ऑल व्हेरी इम्पॉर्टंट मॅटर्स. याच्याने आपला ॲटिट्यूड डेव्हलप होणार आहे आणि आपल्याला स्टुडंट बघत असतात, त्यांना आपल्यासारखं व्हायचं असतं, म्हणूनच आपण आयडियल पाहिजे आणि म्हणून ऑनेस्टली आपला प्रयत्न झाला पाहिजे. यू ॲटलीस्ट हाफ अँड वन अँड हाफ आवर डेली टू युअर सब्जेक्ट. मला माहिती आहे वी ऑल आर बिझी, प्रत्येकालाच काम आहे, पण त्याच्यातनं सुद्धा 1.5 तास काढला पाहिजे. वी हॅव टू मेंटेन प्रुडंट रिलेशन्स विथ आवर गाईड, विथ आवर हेड्स, चांगले रिलेशन्स ठेवले पाहिजे. चेक फॉर्मॅट्स अँड डॉक्युमेंट्स प्रॉपरली. सर्टिफिकेटचे फॉर्मॅट्स आहेत, डॉक्युमेंट्स आहेत, रिसर्च करताना नीट पाहून घेतले पाहिजे. नाही तर फायनल थिसिस तयार झाल्यावर कळतं हा सर्टिफिकेटचा फॉर्म नाही आहे, हा थिसिसचा फॉर्मॅट नाही आहे, हा एक्नॉलेजमेंटचा नाही आहे, मग बदल करायचा. त्याच्यापेक्षा आधीच त्याची तयारी करायला पाहिजे. कीप युअर माइंड ओपन, लेट द आयडिया फ्लो इन टू युअर माइंड. रिसर्च करताना, विषय निवडताना मनामध्ये मन असं विशाल पाहिजे, ओपन पाहिजे, वेगळ्या आयडियाज आल्या पाहिजे.
किती आपल्याला लिहायचं आहे, फ्लेक्झिबिलिटी ऑफ थॉट्स पाहिजे. ट्राय टू राईट युअर ओन हँड रायटिंग. डायरेक्ट टायपिंगची सवय, नो नोट्स नॉट राईट. इवन फॉर रायटिंग द पेपर्स, फॉर रायटिंग द नोट्स, ट्राय टू राईट युअर ओन हँड रायटिंग. एकदा स्वतः लिहिलेलं असतं की ते लक्षात पण राहतं. आपल्या अक्षरावर आपलं प्रेम असतं, आपण ते केव्हाही ओळखतो. दॅट इज वाय इट इज इम्पॉर्टंट. ऑब्झर्वेशन, क्वेश्चनियर, शेड्यूल्स, दीज आर व्हेरी इम्पॉर्टंट मॅटर्स टू बी कन्सिडर. कन्सिडर द आस्पेक्ट अँड स्कोप. किती लिहायचं आहे, लिमिटेशन्स काय आहेत. यू हॅव टू लर्न मिनिमम स्टॅटिस्टिकल टेक्निक्स, मॅथमॅटिकल टेक्निक्स. कीप युअर फंडामेंटल ऑफ द सब्जेक्ट व्हेरी स्ट्रॉंग. मला माझा विषय अतिशय स्ट्रॉंग ठेवावा लागेल. तो अकाउंटन्सी असेल, फायनान्स असेल, इकॉनॉमिक्स असेल, ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट असेल, मार्केटिंग असेल, त्याचे फंडामेंटल स्ट्रॉंग पाहिजे. व्हेन एव्हर यू विल बी इन द अकॅडमिक्स विथ दॅट पर्टिक्युलर सब्जेक्ट, तुमच्याकडे त्याचा फंडामेंटल स्टडी केलेला असला पाहिजे, त्या कन्सेप्टवर तुम्ही स्ट्रॉंग पाहिजे. दीज आर व्हेरी इम्पॉर्टंट. लर्न सम प्रेझेंटेशन टेक्निक्स, नॉट ओनली अप टू पीपीटी. आता आयसीटी कम्युनिकेशन सगळं शिकून घ्यावं लागेल. अलीकडे आता वायवा या सुद्धा ऑनलाईन होत आहेत. पुणे विद्यापीठाने इनिशिएटिव्ह घेतला, ऑलरेडी सर्क्युलर दिलं. नाशिकचे मुक्त विद्यापीठाने तर ऑलरेडी तशी वायवा घेऊन दाखवली. इट्स द बेस्ट अटेम्प्ट डन. आपण त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. ट्राय टू पब्लिश द पेपर्स. ट्राय टू डिस्कस युअर सब्जेक्ट इन द अकॅडमिक फोरम्स. लेट इट बी क्रिटिसाइज. तुमच्या मनामध्ये असलेली गोष्ट सांगा, लोकांना टीका करू द्या, त्याच्याविषयी चांगलं बोलू द्या, तुम्हाला नवीन मुद्दे कळतील. कीप युअर सेल्फ फिजिकली फिट. लक्षात ठेवा, स्पिरिच्युअली स्ट्रॉंग, मेंटली अलर्ट, फिटनेस पाहिजे. युअर ॲटिट्यूड मस्ट बी अकॅडमिशियन अँड रिसर्च. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. मेक सर्टन फायनान्शियल प्रोव्हिजन. थोडा पैसा लागतो. डोंट डिस्कस विथ द डिस्ट्रॅक्टर्स. काही वेळेला असे अननेसेसरी डिस्कशन्स होतात आणि काही लोक डिस्ट्रॅक्ट करतात. जास्त चर्चा करू नका. की पेशन्स अँड वीगर. पेशन्स ठेवा, वीगर ठेवा. डोंट डिपेंड ऑन गाईड. ओव्हर डिपेंडन्सी इज नॉट रिक्वायर्ड. सारखं गाईडवर अवलंबून सर हे लिहू का, असं लिहू का, तसं लिहू का, मॅडम हे करू का, असं नाही अपेक्षा. टेक देम सम आयडिया, राईट इट, सबमिट इट विथ द प्रूफ्स, सबमिट इट विथ द कलेक्शन डेटा, विथ द सोर्सेस, आणि मग एकदम व्यवस्थित ॲडवाईस घ्या. सारखं सारखं गेल्याने मग त्याच्यातली मजा संपते, तुमची क्रिएटिव्हिटी संपते. आमचं काम तुम्हाला मेथडॉलॉजीत बसवून देणे. आम्ही कसं सांगणार कोणत्या विषयात अभ्यास करायचा. तुमचा इंटरेस्ट महत्त्वाचा आहे. आमचं काम तुम्हाला मेथडॉलॉजीत बसवून देणं आहे. ओव्हर डिपेंडन्सी ऑन इंटरनेट सोर्स, नो. सगळं इंटरनेटवरनं घेणं चुकीचं आहे. ट्राय टू डेव्हलप युअर ओन हँड रायटिंग. एकाच मॅटरमध्ये ठेवू नका. वेगवेगळ्या ठिकाणी डेटा ठेवा. म्हणजे जर का उद्या इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी डिव्हाइसचा काही प्रॉब्लेम झाला तर आपला डेटा किंवा आपलं केलेलं काम वाया जाणार. पेज नंबर्स नॉर्मली चुकीचे होऊन जातात. इंडेक्सिंग चार्ट चुकतात. स्टॅटिस्टिकल कॅल्क्युलेशन्स मे गो रॉंग. देअर माइट बी टायपोग्राफिक मिस्टेक. नॉट सायनिंग एक्नॉलेजमेंट. अशी किती प्रोजेक्ट्स असतात चुकून काय वेळेला असं होतं, ते एक्नॉलेजमेंटवर सहीच करत नाही. यू आर एक्नॉलेजिंग द वर्क ऑफ ऑनरेबल व्हाईस चान्सलर, ऑनरेबल प्रिन्सिपल, ऑनरेबल हेड, गाईड, द इन्फॉर्मंट्स. आपण त्यांचं सगळ्यांचं वर्क एक्नॉलेज करतो अँड वी गट टू साईन. इट्स नॉट गुड. तुम्ही कॉमर्सचे आहात, मॅनेजमेंटचे आहात, तुम्हाला माहिती आहे पर्टिक्युलर पेज विदाउट सिग्नेचर इज मिनिंगलेस. मग त्याच्यावर सहीच आपण करत नाही. इट्स नॉट राईट. नॉट मेन्शनिंग द सोर्स ऑफ द डेटा. रिसर्चर, ट्रू रिसर्चर कोण. प्रत्येक डेटा घेतल्यानंतर त्याचा सोर्स देणं गरजेचं आहे. अनमॅच रेफरन्सेस नको. इरिलिव्हंट सजेशन्स नको. रॉंग फाइंडिंग्स नको. यू कॅन यूज द ऑब्झर्व द अब्रिव्हिएशन्स. त्याचे लॉंग फॉर्म देणं महत्वाचं. इट इज मस्ट टू गिव्ह द लॉंग फॉर्म्स बिकॉज इट इज जर्नी फ्रॉम नोन टू अननोन. तुम्हाला माहिती हो लॉंग फॉर्म काय, समोरच्या वाचकाला काय माहिती, म्हणून तो देणं गरजेचं आहे. लास्ट पार्ट, वॉट इज बेसिक आस्पेक्ट ऑफ द रिसर्च. काय एक्झॅक्टली आहे, वॉट एक्झॅक्टली इज द रिसर्च, द ऑब्जेक्टिव्ह, द मेथडॉलॉजी, हे नक्की काय. बेसिकली अकॉर्डिंग टू मी रिसर्च इज अन ॲटिट्यूड. इट इज अ सायंटिफिक ॲटिट्यूड. इट्स कन्सिस्टंट थिंकिंग, ॲक्युरेट थिंकिंग, ओन थिंकिंग, अनबायस ॲटिट्यूड, ॲबिलिटी टू रेज द सिग्निफिकंट क्वेश्चन्स. दॅट इज वाय इट इज सेपरेट ॲटिट्यूड, डिफरंट ॲटिट्यूड. असं नाही आहे की प्रत्येकाला रिसर्चमध्ये इंटरेस्ट येईल. काही जण हुशार असतील, रिसर्चमध्ये नाही इंटरेस्ट येणार. म्हणून रिसर्च हा एक वेगळ्या पद्धतीचा ॲटिट्यूडच आहे. नक्की ॲटिट्यूड म्हणजे काय, हा विषय मनामध्ये येईल. त्याच कामाकडे दुसऱ्या दृष्टीने पाहायचं, वेगळ्याच वळणाने पाहायचं. आपण नोकरी करतो, आपण विद्यार्थी घडवतो, आपण पिढी घडवतो, आपण राष्ट्र निर्माणचं काम करतो. द टीचर्स आर नेशन बिल्डर्स. आपल्या हातामध्ये ते आहे असं आपल्या आपल्या कामाकडे बघावं लागेल.
आणि म्हणून आपण वर्क इज वर्कशिप म्हणतो. आता एखाद्या गोष्टीतनं सांगायचं असेल तर एखाद्या कन्स्ट्रक्शन साईटवर गेले एखाद्या माणसाला विचारलं तू काय काम करतो, पण दिसत नाही का मी विटांचं काम करतो. दुसरा म्हणणार आहे की या कामामुळे माझं पोट भरतं म्हणून मी हे काम करतो. पण तिसरा असं म्हणेल की हे मी फार महत्त्वाचं काम करतो, इथे एक बिझनेस एस्टॅब्लिश होणार आहे, इथे महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार आहे, इथे कस्टमर लोकांना सेवा दिली जाणार आहे, त्याच कामाकडे कुठल्या दृष्टीने बघितलं बघा, दॅट इज ॲटिट्यूड. एका पुस्तकात आलेली एक छानशी गोष्ट होती, ती मी वाचली, त्याच्यानं मला ॲटिट्यूड एक्झॅक्टली काय ते लक्षात. व्हॉट इज द रिसर्च? सर्च इज न्यू रिझल्ट फॉर सेम व्हेरिएबल्स, विविध घटकांमधनं काढलेला एक नवीन परिणाम आहे. न्यू मेथड अँड प्रॅक्टिस, प्रिन्सिपल ऑफ सब्जेक्ट मॅटर, अराइंग टू द बेस्ट पॉसिबल सोल्युशन टू द गिवन प्रॉब्लेम. एखाद्या प्रश्नाविषयी दिलेलं सगळ्यात सुंदर असं उत्तर आहे, सगळ्यात सुंदर असं सोल्युशन आहे. दॅट इज एक्झॅक्टली द रिसर्च, रिसर्च ऑफ अ नॉलेज. एक पर्याय चांगला आलेला आहे, अनेक प्रश्नांमधनं एक अनेक उत्तरांमधनं एक पर्याय चांगला. सायंटिफिक अँड सिस्टमॅटिक सर्च फॉर इन्फॉर्मेशन अँड नॉलेज, डिफायनिंग अँड रिडिफायनिंग द प्रॉब्लेम, फॉर्म्युलेटिंग द हायपोथेसिस, सजेस्टेड सोल्युशन्स, अशी मोठी रिसर्चची पण डेफिनेशन. थोडीफार बेसिकली नीट माहिती करून घ्यावी लागेल ती, म्हणजे एक्झॅक्टली रिसर्च काय तो कळेल. It is careful investigation or inquiry, specifically through search for new facts in branch of a knowledge. What are the objectives? Kasha karta pahije? Solution to various problems. Samaja pudiche, desha pudiche, kima ekadya samuha pudiche, kai prashna sodonyasathi asha paddhatiche sanshodhanachi garaj ahe. Development of new theories, new methods. Ek goshta karanyachi navin paddhat shodhayachi. Ekadi goshta ghadte tar ka ghadte, ghadat nahi tar ka ghadat nahi, yache uttar kadhnyasathi. Search of new relationships, welfare of community, yachyasathi research. Ata kashyachi garaj ahe? We want something, some solution on the pandemic. Covid var aplyala las shodhayche, tyachya pathimage medicine shodhayche. Rat race chalu ahe different laboratories madhe, world best laboratories madhe. Rat race, pratyekala ghai zali ki kevha apan shodhu, tyacha goodwill ta hoil, paisa pan milel. वी डन इट फर्स्ट, आम्ही पहिल्यांदा केलं हे सांगण्यासाठी हे चालू, दॅट त्याच्यातनं वेलफेअर पण होणार, दॅट इज अ वेलफेअर ऑफ द कम्युनिटी. माझा ज्याच्यावर जास्त विश्वास आहे तो सेल्फ डेव्हलपमेंट, म्हणजे स्वतःचा आपण त्याच्यामध्ये विकास होतो. एकदा का तुम्ही त्या रिसर्चमधनं प्रोसेसमधनं कम्प्लीट करून सिन्सिअरली बाहेर आले, तुम्हाला पण तुमचं व्यक्तिमत्व घडतं. एखाद्या विषयाकडे पाहण्याची दृष्टी, स्टुडंटकडे पाहण्याची दृष्टी, कलिग्स बरोबर वावरण्याची दृष्टी, एखाद्या अभ्यास करण्याची दृष्टी बदलते. That is why it is for self-development also. These are the things. Something related to government policies. Something related to development of particular area. Government cha asha anek policies tya search madna bahar yetat, survey madna bahar yetat. Yachyasathi research cha upyog hoto. There is descriptive research, analytical research, quantitative research, qualitative research, applied research, fundamental research. Hi sagle types ahet. Historical research. याच्यामध्ये कॉमर्समध्ये, मॅनेजमेंटमध्ये, इकॉनॉमिक्समध्ये डिस्क्रिप्टिव्ह, अनालिटिकल, क्वांटिटेटिव्ह, क्वालिटेटिव्ह वापरलं जातं. समटाईम्स वी कम अक्रॉस अ कन्सेप्च्युअल रिसर्च, त्या ठिकाणी आपल्याला बेसिक कन्सेप्टमध्ये नवीन काहीतरी ॲड केलेलं आहे आणि ती संकल्पना सुरू झाल्याचा सुद्धा अभ्यास होऊ शकतो. माझ्या अनुभवामध्ये एका थेसिसमध्ये सोर्सेस ऑफ रिक्रुटमेंटचा अभ्यास होता. आपल्याला नॉर्मली माहिती आहे इंटरनल एक्सटर्नल सोर्सेस ऑफ रिक्रुटमेंट होते, पण त्यांनी इनेट इंटरनेटच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून सिलेक्शन ऑफ कॅन्डिडेट्स, देअर CVs, देअर इंटरव्ह्यूज, पर्सनल इंटरव्ह्यूज, डेटा इथपर्यंत शोध लावत लावत इंटरनेटच्या सोर्स थ्रू कशा पद्धतीने अभ्यास होतो असं म्हणलं होतं. तुम्हाला असा कन्सेप्च्युअली चेंज झाल्यासारखा वाटला. रिसर्च मेथडॉलॉजी, केअरफुल क्रिटिकल इन्क्वायरी फॉर एक्झामिनेशन in setting facts and principal diligent investigation in order to ascertain something. It's a careful method of doing this study. Research methodology and investigation, systematic study ki jachane tumhi pudhe janar ahat, hypothesis develop karnar ahat, data gola karnar ahat, that is important. What exactly the steps in research work, kasha paddhatine defining the problem. Exactly what is the problem? Kutla prashna hai nakki, tyacha swarup kay? Review of work done. Setting of objectives, tyacha uddesh nakki karayche. Formulation of hypothesis, parikalpana tharvayche. And when you will do the review of the work, then only you can decide about the hypothesis. Ani mhanun review of literature is very important.
रिसर्च सुरू करण्याआधी आपल्या या विषयामध्ये पाठीमागे कुठल्या कुठल्या ऑथर्सनी कुठल्या कुठल्या रिसर्चरनी काय काम केलंय याचा रिव्ह्यू घेणं गरजेचं आहे. म्हणजे ते कुठपर्यंत आले, पुढे काय करायला पाहिजे, त्या कामामध्ये प्रत्येकाचं ओपिनियन काय, आणि मग तुमची परिकल्पना तयार. नॉर्मली हायपॉथेसिसमध्ये आणि अझम्पशन्समध्ये लोकांचं कन्फ्युजन होतं, काही कन्फ्युजनची आवश्यकता. इट इज द हायपॉथेसिस विच अ सेट ऑफ अझम्पशन विच यू विल कीप इन माइंड वाईल डुईंग युअर रिसर्च. सिलेक्शन ऑफ सॅम्पल साईज, अप्रोप्रिएट सॅम्पल साईज, शेड्यूल डेव्हलपमेंट सॅम्पल्स, इट डिपेंड ऑन युअर स्टडी, कंपायलेशन ऑफ डेटा, अनालिसिस, इंटरप्रिटेशन, असे छान स्टेप्स तुम्हाला ठरवून घ्याव्या लागतील रिसर्च. यू हॅव टू प्रिपेअर गुड रिसर्च प्रपोजल विच इज एक्सप्रेशन ऑफ युअर आयडियाज अँड कन्सेप्ट इन रायटिंग, जनरल रिपोर्ट विथ द व्ह्यू दॅट इट विल बी ॲक्सेप्टेड. म्हणून ते चांगलं पाहिजे, रायटिंग पाहिजे, ते बेसिक पाहिजे, एक्सप्रेशन ऑफ डिझायर पाहिजे. अटेम्प्ट टू ॲक्सेप्ट टू द गाईड, इट शुड बी ॲप्रोप्रिएट. त्याचा रिसर्च प्रपोजलचा एक फॉर्मॅट आहे, कॉन्क्रीट असलं पाहिजे, इन्क्लुडिंग ऑल इम्पॉर्टंट पॉईंट्स ऑफ रिसर्च प्रपोजल. असं तयार करा की कमिटी पुढे काही प्रॉब्लेमच नाही, नॉट ओनली टू द गाईड बट टू द एक्सपर्ट मेंबर्स ऑल्सो. आपण कन्व्हेन्शनल युनिव्हर्सिटीजमध्ये हा पॅटर्न कमिटीचा फॉलो करतो. ऑटोनॉमस अँड प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये ऑनरेबल व्हाईस चान्सलर इज ऑल्सो सिटिंग इन टू द मीटिंग फॉर पर्पज ऑफ सिलेक्शन ऑफ रिसर्च प्रपोजल. आणि तिथे त्या त्या एरियातले एक्सपर्ट्स आलेले असतात. वी हॅव टू डिफेंड अवर प्रपोजल. तिथे खरा कस लागतो रिसर्चचा, तसा आपलं रिसर्च प्रपोजल असलं पाहिजे. सी द कन्सेप्ट ऑफ हायपॉथेसिस, युजली कन्सिडर्ड ॲज अ प्रिन्सिपल इन्स्ट्रुमेंट इन द रिसर्च. सगळ्यात महत्वाचं इज द फॉर्मल क्वेश्चन दॅट रिसर्चर इंटेंडेड टू रिझॉल्व. काय नक्की माझ्या मनामध्ये, वेदर इट इज पॉझिटिव्ह इट इज निगेटिव्ह. काही जण त्याला एच वन एच टू कन्सेप्ट देतात, दॅट इज एक्झॅक्टली द हायपॉथेसिस. इट इज अ प्रपोजिशन ऑर सेट ऑफ प्रपोजिशन विच केम इन टू युअर माइंड बिफोर स्टार्टिंग द वर्क. तुम्हाला डिझाईन तयार करायचं, व्हॉट इज द स्टडी अबाउट, वाय द स्टडी इज बिंग मेड, वेअर द स्टडी विल बी कॅरीड आउट, इन विच ऑर्गनायझेशन, इन विच इंडस्ट्रीज, कुठल्या समूहापुढे, कसा अभ्यास करणारे, व्हॉट विल बी द डेटा, हाऊ इट विल बी अनालाइज, हाऊ इट विल बी कलेक्टेड. असं एक मॉड्यूल तयार केले, दॅट इज अ रिसर्च डिझाईन. दॅन डेटा कलेक्शन, साधारणपणे तुम्हाला ऐकून आता माहिती झालं असेल, प्रायमरी डेटा अँड सेकंडरी डेटा. Primary data, data is collected by the researcher himself, and secondary data which is already used by somebody and you are referring it, you are using it, which is already collected by another researcher and we are referring it, that is a secondary data. A good researcher is that only we depend much on the primary data. Asa karta hai tha. That is, that can be collected by observation, by questionnaire, by preparing schedules, by taking interviews. And secondary data you can collect from journals, from internet, from government publications, from vernacular newspapers. Yachatna tumhi secondary data collect karu shakta. Data can be classified as quantitative, qualitative, time basis, geographical. This is the general classification of a data. Review of literature, very important part of a research. How to write it? You have to write the introduction of the literature. Kuthe publish zale, kay tyacha title aahe, koni publish kele. विषय काही माहिती आहे का, व्हॉट आर द कंटेंट्स ऑफ दॅट लिटरेचर, व्हॉट द ऑथर वॉन्ट टू से, व्हॉट इज द स्कोप टू दॅट आर्टिकल, व्हॉट आर द गुड थिंग्स इन दॅट आर्टिकल, अँड व्हॉट ॲडिशन कॅन बी पॉसिबल इन दॅट आर्टिकल, दॅट इज ऑन द एंड ऑफ युअर, फ्रॉम द युअर काउंटर, व्हॉट इज युअर ओपिनियन फॉर दॅट आर्टिकल. असं तुम्हाला ते सगळं लिहायचं आहे दोन तीन पॅरेग्राफमध्ये. आणि नॉर्मली विचारलं जातं किती लिटरेचर रिव्ह्यू राहायला पाहिजे का, 50, 70, 100. माझ्या दृष्टीने 30 ओके, रिफर सम थिसेस, देन सम रिसर्च आर्टिकल्स, देन सम रेफरन्स बुक्स, देन सम गव्हर्नमेंट रिपोर्ट्स, देन फ्रॉम वर्नॅक्युलर न्यूज पेपर्स अँड यूट्यूब, असा विषय करून तो रिव्ह्यू ऑफ लिटरेचरचा टॉपिक पूर्ण केला पाहिजे. म्हणून मी म्हटलं वाचा वाचा सारखं, म्हणजे बर्थ पॉईंट सापडेल. आणि त्याच्यासाठी रिव्ह्यू ऑफ लिटरेचर, आणि ते केलं की तुम्हाला हायपोथेसिस सुचणार आहे, विच इज अ बेस ऑफ युअर स्टडी. सॅम्पलिंग व्हेरी इम्पॉर्टंट. सिलेक्शन ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह युनिट्स फ्रॉम गिवन युनिव्हर्सल. सगळ्या युनिव्हर्सलचा अभ्यास आपण नाही करू शकत, सगळ्या बँकिंग इंडस्ट्रीजचा नाही करू शकत, सगळ्या पॉप्युलेशनचा नाही करू शकत, सगळ्या कस्टमर्सचा नाही करू शकत, सगळ्या मार्केटिंग फर्मचा नाही करू शकत, सगळ्या ॲग्रिकल्चर फर्मचा नाही करू शकत, सगळ्या डिसइन्व्हेस्टमेंट झालेल्या फर्म्सचा नाही करू शकत. म्हणून सॅम्पलिंग द प्रोसेस ऑफ ऑप्टेनिंग इन्फॉर्मेशन फ्रॉम एंटायर पॉप्युलेशन बाय एक्झामायनिंग ओनली पार्ट ऑफ इट. That exactly is the sampling.
It will save your time. It will save your cost. It will give you quality result. Fast result is possible due to sampling. आणि मग प्रत्येकाचा प्रश्न असतो सर 10% अप्रोप्रिएट का 15% का 20% ते रिप्रेझेंटेटिव्ह सॅम्पल असलं पाहिजे. देन 5% इज ऑल्सो सफिशियंट. ऑब्झर्वेशन कॅन बी स्ट्रक्चर्ड अनस्ट्रक्चर्ड पार्टिसिपेटिव्ह अनपार्टिसिपेटिव्ह हे कुठेतरी तुम्हाला वापरायला येणार आहे बिहेवियरल पॅटर्नमध्ये इमोशनल पॅटर्नमध्ये मोटिवेशनल टेक्निक्समध्ये मेथड ऑफ सर्व्हिसिंग टू द कस्टमर्समध्ये बँकिंग कस्टमर्समध्ये. इथे ऑब्झर्वेशन होईल पार्टिसिपेटिव्ह ऑब्झर्वेशन होईल इट्स अ गुड थिंग कारण हा प्रायमरी डेटा आहे. हा तुम्ही स्वतः फील्डमध्ये थांबून तयार करणार आहात. याच्याने भरपूर गोष्टी तुमच्या लक्षात येतील. यू आर नॉट ओनली लुकिंग यू आर ऑब्झर्विंग दॅट इज द डिफरन्स इन दॅट. देन क्वेश्चन युअर शेड्यूल्स हाऊ टू कलेक्ट इट कशा पद्धतीने तयार केली पाहिजे का तयार केली पाहिजे. यू वॉन्ट टू कलेक्ट द बिलीफ्स लोकांची श्रद्धा काय लोकांचा विश्वास काय सोशल ॲटिट्यूड their personal preferences their opinion behavioral pattern practices habits consumerism asel mu tyanche habits kay behavioral pattern kay consumers behavioral pattern kay he sagle bagaycha asel tar questionnaire kay schedules tayar kele jatat ani normally askal fakt questionnaire schedule pahalas milat nahi apan bolu schedules var pan type of question is structure and structured close ended open ended questions kay thikani questions la dilela aste a b c d bhara 1 2 3 4 lya 0 to 5, 5 to 10 दीज आर क्लोज एंडेड जिथे इन्फॉर्मंटला जास्त स्कोप नसतो लिहायला. पण ओपन एंडेड क्वेश्चन इयर मध्ये ही कॅन राईट एनिथिंग ही कॅन राईट इज ओपिनियन त्याला फ्यू लाईन्स प्रोव्हाइड केलेले असतात. सम क्वेश्चन इयर इज हॅव्हिंग पिक्चर्स अँड सम इज हॅव्हिंग मिक्स क्वेश्चन सम प्लस पिक्चर्स असा टाईपचा क्वेश्चन इयर आहे. अगेन इट डिपेंड्स ऑन द स्टडी हाऊ टू अरेंज द क्वेश्चन्स इन दॅट इझिएस्ट क्वेश्चन शुड बी फॉर्स इन्फॉर्मंटचा जर तुम्हाला इंटरेस्ट तयार करायचा असेल सोपा सोपा सिंपल क्वेश्चन फर्स्ट टाकायला पाहिजे. डेसिग्नेशन ऑफ दॅट पर्सन इज मोर इम्पॉर्टंट इन द ऑर्गनायझेशन. तो कोणताही पोस्टर असो तुम्हाला त्या डेसिग्नेशनला महत्व द्यायला पाहिजे. तुम्ही महत्व दिलं की तो रिसर्चर तुमच्या क्वेश्चनला महत्व देत असतो. इंटरेस्ट कॅचिंग क्वेश्चन्स त्याच्यामध्ये पाहिजे. मेन्शन द टाइम पिरियड ऑफ द युअर स्टडी सिक्वेन्स ऑफ द सब्जेक्ट मॅटर त्या सिक्वेन्सनी क्वेश्चन्स आले पाहिजे. प्रॉपर स्पेसिंग द्या नंबरिंग करा क्वेश्चन इयरला. जनरली काय प्रॉब्लेम्स असतात किती क्वेश्चन्स पाहिजे 10 to 12 खूप झाले 18+ त्याच्यावर जाऊ नका नाही तर कंटाळवाणी क्वेश्चन इयर होते मग त्याला रिस्पॉन्स येत नाही. वेदर द इन्फॉर्मंट विल गिव्ह आन्सर्स देन देर इज अ वेल डिझाईन लेटर इज रिक्वायर अपील लेटर ऑथेंटिक लेटर यू आर स्टुडंट या रिसर्च इन्स्टिट्यूटचा मी विद्यार्थी आहे माझा रजिस्ट्रेशन नंबर आहे तुमचं कॉन्ट्रीब्युशन फार महत्वाचं आहे असं एक छान आपण सेल्स लेटर जसं शिकवतो मुलांना लिहितो अशा पद्धतीने एक अपील तयार करायला पाहिजे. प्रायव्हसी मेंटेन करायला डोंट आस्क एनी सेन्सिटिव्ह क्वेश्चन्स मोटिवेट देम टू आन्सर्स. इफ आय डेसिग्नेटेड पर्सन आर देअर देन यू वॉन्ट टू टेक प्रॉपर अपॉइंटमेंट ऑफ दॅट. आणि कायम जर कोणी खोटे उत्तर देत असेल एखाद्या क्वेश्चनमधून येत असेल एखाद्या समूहाकडनं तर तुम्हाला काहीच त्याचं सोल्युशन नाही. दॅट इज युअर डेटा जो इन्फॉर्मंट दिला असेल तो आणि no time to answer then proper appointment is required. Maybe general answers yet asti but your questions might be vague so you have to set specific questions. You can prepare it in different languages. It should be simple to understand your questionnaire. You have to use familiar words. Avoid multiple meaning questions in that. Use phrases carefully. Minimum writing to the respondent. And kamit kami lihayla dya. And don't forget to obtain the signatures. Asha paddhatini questionnaire cha schedule. These are some essentials of the questionnaire. Kaya mahatva chasta de mi echa madhe. Tumhala sangitle ma language ahe. Assurance about confidentiality ahe. Polite appeal ahe. These are the essentials. Ya gushti tumhala maiti paiji. Takki selection of organization. Selection of the person. Kiwa informant. He echa madhe mahatva cha. It can be mailed. Or it can be handwritten face to face. नॉर्मली आजच्या काळामध्ये मेल केला जातो किंवा कोणाला तरी पाठवून भरून घेतली जाते. फक्त या 5-6 महिने पाळा सोशल डिस्टन्सिंग असल्यामुळे इट कॅन बी मेड. त्याचे ड्रॉबॅक्स काय होतात आपण ॲम्बिग्युअस क्वेश्चन्स विचारतो नेमके हा ड्रॉबॅक आहे. डिफिकल्ट लँग्वेज वापरू शकतो. इनअप्रोप्रिएट ऑप्शन्स दिले तर ती चुकीचे होते. लो क्वालिटी पेपर वापरला तर तो एक ड्रॉबॅक होतो. लार्ज नंबर ऑफ क्वेश्चन्स ते पण चुकतात. नीट बघायला पाहिजे वेअर आय हॅव टू यूज द वर्ड अँड ऑर आय हॅव टू यूज द वर्ड ऑर काय वापरायचंय मला या सगळीकडे नीट बघायला पाहिजे. इंटरव्ह्यू व्हेरी गुड मेथड ऑफ कलेक्शन ऑफ द डेटा सुंदर हे आहे
याच्यामधनं तुम्हाला हॅबिट्स, ॲटिट्यूड, बिलीफ्स हे कळू शकतं, प्रेफरन्सेस कळू शकतं. इट्स अ फंडामेंटल प्रोसेस ऑफ सोशल इंटरॅक्शन्स. इट्स अ फेस टू फेस कम्युनिकेशन होतं. यू कॅन चेक द पर्सन विथ द विथ हिज बॉडी लँग्वेज, विथ हिज फेशियल एक्सप्रेशन्स. इट्स गुड इंटरॅक्टिव्ह थिंग. म्हणून इंटरव्ह्यूज आहेत. त्याचं सक्सेस होतं सिलेक्शन ऑफ करेक्ट इन्फॉर्मंट. बरोबर माणसाला जाऊन माहिती विचारली योग्य माणसाकडे. तुमचे ऑब्जेक्ट क्लिअर आहेत ॲज अ रिसर्चर. अँड यू हॅव टू मोटिवेट टू द इन्फॉर्मंट फॉर द आन्सर्स. त्यांना मोटिवेशन दिलं पाहिजे. तर लिमिटेशन्स आहेत पर्सनल बायस. कदाचित तुम्हाला आन्सर्स मिळणार नाहीत. पॉसिबिलिटी ऑफ फॉरगेटिंग. तुम्ही क्वेश्चन विसराल किंवा ते एखादी गोष्ट सांगायची विसरून जातील. इन्फेरिटी कॉम्प्लेक्स आहे मनामध्ये. मग आन्सर्स देता येत नाही. लॅक ऑफ ट्रेनिंग आहे दोन्ही साईडला आहे. त्यांना पण कसं उत्तर द्यायचं माहित नाही. तुम्हाला इंटरव्ह्यू कसा घ्यायचा माहित नाही. असं असलं तर तो इंटरव्ह्यू चांगला होणार नाही. म्हणून थोडं ट्रेनिंग लागेल. त्यासाठी चांगले चांगले इंटरव्ह्यूज बघा. पुस्तकं रिफर करा. टायमिंग मिसमॅच नको व्हायला. योग्य वेळेला त्याचा मूड असताना तुम्हाला कॅच करता आलं पाहिजे आणि इंटरव्ह्यू घेता आला पाहिजे. लँग्वेज शुड नॉट बी द प्रॉब्लेम. चांगल्या लँग्वेज दोघांनाही समजेल अशा लँग्वेजमध्ये आलं पाहिजे. इट कॅन बी क्लिनिकल, पर्सनल ऑर इट कॅन बी टेलिफोनिक मेथड ऑफ इंटरव्ह्यूज. थिंक अबाउट द ऑब्जेक्टिव्ह. थिंक अबाउट द डेप्थ ऑफ द इंटरव्ह्यू. थिंक अबाउट द टायमिंग. अबाउट द सिक्वेन्स ऑफ द क्वेश्चन्स. हे सगळे महत्वाचे मुद्दे मनामध्ये ठेवून घेतला पाहिजे इंटरव्ह्यू. कन्सिडर द क्लोजिंग द इंटरव्ह्यू. टेकिंग नोट्स. तुम्ही तो रेकॉर्ड करत असाल तर त्यांना आधी सांगावं लागेल. त्यांची सही लागणार असेल तर तुम्हाला आधी सांगावं लागेल. टेक परमिशन फॉर द रेकॉर्डिंग. डोंट हिट सेन्सिटिव्ह स्टेटमेंट्स. असं काही करू नका, नाही तर तो इंटरव्ह्यू खराब होऊन जाईल. सर्वे, सर्वेक्षण हे फार महत्वाचं आहे रिसर्चमध्ये. इट इज टू ओव्हरसी ऑर टू लुक. सर्वे घेतले जातात, मार्केटिंगला घेतले जातात, इकॉनॉमिक्समध्ये घेतले जातात, बँकिंगमध्ये घेतले जातात. आणि आजकाल डेटा गोळा करण्यासाठी सर्वे घेतला जातो. म्हणून डेटा इज मस्ट नाव. इट इज सोर्स ऑफ बिझनेस. डेटाला एवढं महत्व आलं ते सर्वे पण आता आजकाल महत्वाचे. इट्स अ डायरेक्ट इनडायरेक्ट. सेन्सेस ऑर सॅम्पल सर्वे, प्रायमरी ऑर सेकंडरी, दीज आर द टाइप्स ऑफ द सर्वे. ऑफिशियल ऑर प्रायव्हेट, पब्लिक ऑर कॉन्फिडेन्शियल. शेड्यूल्स आहेत. ते शेड्यूल्स आता बघितलेच जात नाही. क्वेश्चनियर पर्यंतच थांबलं जातं. शेड्यूल इज गुड थिंग. इट इज सेट ऑफ क्वेश्चन्स अरेंज लॉजिकली. नॉर्मली आसन फेस टू फेस. त्याला आपण सूची म्हणतो. अगदी नीट तयार केलेली. पहिला प्रश्न पहिलाच का, दुसरा हा दुसराच का, अशा त्या जनगणनेचा समोर आणा डोळ्यासमोर अभ्यास. तुमच्या लक्षात येईल की त्याला शेड्यूल म्हणतात. इट्स डिवाइस ऑफ रेकॉर्डिंग स्पेसिफिक रिस्पॉन्सेस. आणि म्हणून शेड्यूल हे स्पेसिफिक इन्फॉर्मेशनसाठी, स्पेसिफिक आन्सरसाठी, असं क्वेश्चनियरसाठी नाही. शेड्यूलचे ऑब्जेक्ट आहेत स्पेसिफिक स्टडी फॉर द रिसर्चर. इट इज फॉर पॉलिसी फॉर्मेशन. इट इज फॉर प्लॅनिंग अँड डिसिजन मेकिंग. इट इज अवॉइडिंग नेसेसरी इन्फॉर्मेशन. इट इज ॲक्युरसी फॉर द इन्फॉर्मेशन. तो पेपर चांगला असला पाहिजे. साईज ऑफ द शेड्यूल नीट असली पाहिजे. मार्जिन सोडलेलं पाहिजे. त्याच्यामध्ये काही वेळेला पिक्चर्स वापरता आले पाहिजे. स्पेसिंग फॉर द आन्सर्स आणि प्रिंटिंग मॅटर पाहिजे. इट्स द फिजिकल नेचर ऑफ द शेड्यूल. की ते समोर गेल्यानंतर इन्फॉर्मंटला पण ती भरून द्याविषयी वाटली पाहिजे. त्याचा इंटरेस्ट क्रिएट झाला पाहिजे. मग त्याच्यामध्ये इंट्रोडक्टरी इन्फॉर्मेशन असू शकते. मेन क्वेश्चन्स अँड टेबल्स अँड अप्रोच इन द अप्रोच टू द इन्फॉर्मंट. दीज आर द कंटेंट्स ऑफ पार्ट ऑफ द शेड्यूल्स. आणि दोघांमध्ये डिफरन्स आहे. डिफरन्स इन द क्वेश्चनियर अँड डिफरन्स इन द शेड्यूल. फेस टू फेस कम्युनिकेशन इज नॉट पॉसिबल इन क्वेश्चनियर. मी पाठवून दिली मेलमधनं किंवा कोणामार्फत 10-15 क्वेश्चनियर पाठवून दिले तरी होतं का. पण शेड्यूल इट्स मॅन्डेटरी फॉर फेस टू फेस कम्युनिकेशन. तुम्हाला तिथे थांबावं लागेल. क्वेश्चनियर इज चीप. शेड्यूल इज एक्सपेन्सिव्ह थिंग. रिस्पॉन्स क्वेश्चनियरला लेस येऊ शकतो, शेड्यूलला मोर. एखाद दोन माणसं क्वेश्चनियर भरणार नाही. शेड्यूल प्रत्येकाला भरून द्यावं लागेल. आयडेंटिटी क्वेश्चनियरमध्ये तुम्हाला माहीत नसते ती कोणी भरून देतं. इन शेड्यूल यू नो द आयडेंटिटी ऑफ द इन्फॉर्मंट. आपण कोणाकडे गेलोय, त्याचं नाव काय, तो काय करतो, हे तुम्हाला सगळं माहिती असतं. पर्सनल कॉन्टॅक्ट नॉट नेसेसरी. इन शेड्यूल इट इज नेसेसरी. रिस्पॉन्डंट क्वेश्चनियरचा लिटरेट कॉपरेटिव्ह असतो. कारण तुम्हाला माहिती आहे की या माणसाकडे ही माहिती आहे, त्याच्याचकडे तुम्ही जाता. शेड्यूलला असं नाही आहे कोणाकडेही जाऊ शकता आणि कोणाकडनंही तुम्हाला किंवा सगळ्यांकडनंच तुम्हाला माहिती घ्यावी लागते. दिस इज द डिफरन्स इन दॅट. आणि म्हणून ऑनेस्टी अँड रिस्पॉन्डंट इन शेड्यूलमध्ये महत्वाचं आहे. इकडे क्वालिटी महत्वाची आहे. दिस इज द पॉईंट ऑफ अ डिफरन्स इन दॅट. मनात क्वेश्चन येईल, सर आम्ही कोणतं टूल वापरायला पाहिजे. डिपेंड ऑन द स्टडी, डिपेंड ऑन युअर गाईड, डिपेंड ऑन द डेटा, टाईप ऑफ डेटा, सॅम्पल साईज. आता मोठी सॅम्पल साईज असताना शेड्यूल करणं अवघड आहे. क्वेश्चनियरमधनं जात आहे. लिमिटेड साईजमध्ये इंटरव्ह्यू सुद्धा घेता येतील. डिपेंड ऑन द इन्फॉर्मंट्स, त्यांचं नेचर काय माहिती पाहिजे. डिपेंड ऑन द डेटा, डेप्थ ऑफ द डेटा.
तुमच्या हातामध्ये किती वेळ आहे ते करायला हे तुम्हाला माहिती पाहिजे. हे सगळं केल्यानंतर हे सगळं तुमच्या थेसिसमध्ये येणार आहे. कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ गुड रिसर्च रिपोर्ट विच विल डिस्प्ले ओरिजिनॅलिटी विच विल ॲड समथिंग टू द एक्झिस्टिंग नॉलेज विच इज इन गुड लँग्वेज ल्युसिड लँग्वेज इन पर्सनल स्टाईल नीट अँड टायडी whether the suggestion where there the suggestions will be very specific and not vague. These are the characteristics of good research report. हे अपेक्षित आहे आपल्याकडून. असं वैशिष्ट्यपूर्ण आपला अभ्यास असला पाहिजे, त्याचं टायटल चांगलं पाहिजे. आणि म्हणून टायटल तयार करतानाच बऱ्याच वेळेला विचार करायला पाहिजे. तो 10 जणांना दाखवून घेतला पाहिजे, 4 वेळा विचार केला पाहिजे त्याचा. मेलिंग अथॉरिटी कोण कोण आहे, टेबल कंटेंट्स काय आहेत,